पारंपरिक पहिलीपासून सुरुवात चालला आहे आणि आता तसंच आम्ही पुढे तसेच आहे विमेन मानवपाची आमची प्रयत्न चालू आणि आमचा होतो चालायचो. सुरुवात आमची नवरत्न घटस्थापना झाली, घट बसले आहे. त्याच्या उपरांत 9 रात्री किंवा आम्ही या वर्षात 10 रात्री मिळाल्या, 10 माळा झाल्या. वाचनाला 9 माळा करतात आणि 9 रात्री आमच्याकडे कीर्तन असतात. पहिली पुराण वाचन, नंतर कीर्तन. घटस्थापनेनंतर संतत 10 दिवसा हा कार्यक्रम आमचा चालू असतात. 10व्या दिवसा देवळात 9व्या दिवसा संध्याकाळी साधारण 7 ते 8च्या दरम्यान आम्ही जे आमची तरंगा म्हणणार आहोत रावणात, पावना आणि भुजनाथ होती 3 तरंगा आम्ही ते गोण्यासाठी भिजू येतो आणि त्याच्यानंतर तेव्हा आमचा पारंपरिक भजन कीर्तन चालू असताना कीर्तन सकाळच्या पहिले आमची तरंगा देवळाकडे पाहून जायचं आमचा रीतिरिवाज असा. त्याप्रमाणे ते रावणाचं आमचं ते देऊळ असा त्या देवळात येतं ते गाठोपार दाखवतात कीर्तनांची त्याची सांगता जातात. दुसऱ्या दिवशी आमच्याकडे कुमारिका त्यांना भजन घालतो आम्ही देवळात आपला तो कार्यक्रम असतात. तो सगळं झाल्यानंतर संध्याकाळी साधारण 4:30च्या दरम्यान आम्ही आमचे जे काय भार राहतो ते भारांसकट आम्ही देवळात त्यांना घराने घालून ते भार असतो. ते भार जर आम्ही रुजवान घातला घटस्थापनेत आता रुजवान काढून प्रसाद म्हणून वाटलं जातं. त्यानंतर ते बाहेर जातं ते देवळाकडे येतं टमाटेशन आमचा हा तिथं ते तरंगा रावणच्या देवळातून आम्ही बाहेर काढतो. थंय आमचं मान आहात तो 12 पंचायतीचे 12 वाडी 13 विजय एक वाडी आहा सकाळी म्हणून बाहेर जाऊ तसं तो मान दिला उपरांत त्याचा जो एक कोमो आहा तो कोमो कातून आम्ही त्या एका वाडीवर घालतो. ती वाडी आम्ही देवळाच्या होऊन पडतो आणि त्याच्या ते ह्याचा ते जे काय निरंकारी ह्या काय असं दरपी खारावणी असतात त्याच्यासाठी आमचं भुजनाथ आहात सगळं देऊ एक शिरो मारतात त्या सुटा पाटल्या आणि त्यानंतर तो चवाशर आमच्या येतात. दुसरं त्याचं बहुमान झालं उपरांत देवळा तरंगा आमची विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला ह्या गजरात संपूर्ण देवळा प्रदर्शन घालतात. त्याच्यामुळे उपरांत आमची मूळ देवता मुसऱ्यासाठी जी माऊली असते ते किंवा मान देण्यासाठी आमचं रावणात स्वतः पुढे जवळजवळ एक 200 मीटर अंतराच्या होतात तिका वार्षिक मान देतात. तो मान झाला उपरांत परत धर्म पुनश्च ते व्यवसाय तिथे मिळतात आणि जो आमच्या देवळाच्या परिसरात आपट्याचं झाड असतात तो येतं विधिवत लग्न पुरोहिताकडे लागले जातात. त्यानंतर देव कधी सोना लुटतात प्रत्येक नागरिक आहात सोना लुटतात प्रत्येकाला जेवण सोन्याची जातात आणि त्यांचा कार्यक्रम संपतात आणि तो संपल्यानंतर ती कर्माची असतात ती आमची पहिल्या पाहुण्याला पहिल्या मानानं व्हायची पहिले घरवडी. आज ती गेल्यानंतर रात्री भजन दुसऱ्या दिवशी उद्या सगळ्या लोकांना पाहुण्यांना घालतले आम्ही ते पाहुणे झाल्यावर ओटी जातले आणि ते ओटी झाल्यावर दुसऱ्या घरवडी वयतली असे 4 घरवडी मैत्रिणींना लास्ट देवळात येतले आणि आमचं पुण्यापर्यंत देवळात जावपाक जसं पेडण्या पाडवं जावं पडटा सोडून तसं आमचा पाडवं जावं पडटा सोडून ते पाड्या घालतो त्यांना सुद्धा आणि दसऱ्याची आमच्या सांगतात. आणि साहेब खूप पाऊस पडटा तरी सुद्धा सोनं लुटपाची जी परंपरा ते लोकांनी अजिबात सोडून ह्या पावसात बाजून सगळे लोक सोना लुटतात आणि तसं ते आस्वाद मजा घेतात. ही आमची खासियत आहे. आता ह्या सोनाचा लुटतं हे प्रत्येक जण देवाक घालतात सगळ्या देवाक घालतात एकामेकाकडे देतात आणि सगळ्या देवाक घालून झाल्या उपरांत ह्या सोना आपल्या कस्टडीत दवरपाची प्रथा असा त्या उपरांत जास्तीत जास्त लोक आपल्या कस्टडीत आयत्या दिवसाचा सोना म्हणून दवर बसतात आणि हो सण आनंदान मनयतात. तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.